एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. तर तुम्हाला विश्वास बसत नाही आहे ना की न्यूजपेपरमध्ये मायक्रोओव्हनमध्ये शेंगदाणे खरंच भाजले जातात का? तर आश्चर्य वाटेल तुम्हाला. तुम्हाला वन टाईमसुद्धा त्याला हलवण्याची गरज नाही किंवा इतर वेळेस तुम्ही जेव्हा मायक्रोओव्हनमध्ये शेंगदाणे भाजता तेव्हा तुम्ही बाउलमध्ये कॅसरॉलमध्ये ठेवून तुम्ही भाजत असाल आणि मध्ये मध्ये त्याला स्टर करावं लागतं. तर आता स्टर करण्याची गरजच नाही. एकदाच तुम्ही अशा पद्धतीने पुडी बांधून ठेवायची आहे. पहा, मी 1 किलो शेंगदाणे न्यूजपेपरमध्ये पुडी बांधते आहे. आपण हे 3 न्यूजपेपर आहेत एकत्र, म्हणजे जाड असे, कारण का 1 किलो शेंगदाणे आहेत आणि न्यूजपेपर फाटू नये त्याच्यासाठी 3 पानं असे आपण वापरायचे पुडी बांधण्यासाठी. अशी पुडी आपण बांधून तयार करायची आहे. आणि आता आपण भाजणार आहोत शेंगदाणे मायक्रोओव्हनमध्ये. तर हे पहा, मायक्रोवेव्हमध्ये मी ठेवते आहे. पुडी जी बांधलेली साईड आहे ती आतल्या साईडला करून ठेवायची आहे, कारण ती कधीही ओपन होऊ शकते. त्यामुळं खालच्या साईडला बांधलेली पुडीची साईड खालच्या साईडला ठेवून अशा पद्धतीने मायक्रोवेव्हमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता मी सेट करणार आहे ह्याला 5 मिनटासाठी. तर चला तर आपण सेट करूया 5 मिनटं टाईम. आता इथं 5 मिनटं टाईम सेट केलं आहे आणि आपण ह्याला मायक्रोवेव्ह सुरू केलेला आहे. मायक्रोवेव्ह जे बाय डिफॉल्ट असतं त्याच सेटिंगवर आपण ठेवायचं आहे. कन्व्हेक्शन मोड वगैरे असं काही चूज करायचं नाही आहे. तर नॉर्मली मायक्रोवेव्ह सेट जो असतो, म्हणजे बाय डिफॉल्ट जे असतं त्याच सेटिंगमध्ये आपण हे शेंगदाणे भाजणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते की कशा पद्धतीने आपले मायक्रोवेव्हमध्ये शेंगदाणे भाजून होत आहेत. तर मी एकदाही त्याला हलवणार नाही आहे. तर 1 किलो शेंगदाणे भाजण्यासाठी मला 7.5 मिनटं लागलेली आहेत. जर अर्धा किलो शेंगदाणे असतील, मी अर्धा किलो शेंगदाणे हे ॲप्रॉक्सिमेटली 5 मिनटं मी लावते. आणि जर समजा 5 मिनटात होतातच, जर कधी भाजले नाही तसं तुम्हाला थोडा शंका येत असेल तर एखादा मिनटं तुम्ही वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे न्यूजपेपरमध्ये छानपैकी रॅप झालेले आहेत आणि मस्तपैकी ते आता मायक्रोवेव्हमध्ये भाजून निघत आहेत. आता जवळजवळ टाईम संपत आलेला आहे, 5 मिनटाचा टाईम. तर ते अतिशय सोपी पद्धत आहे. आणि आपण तसं जर कढईमध्ये जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो तेव्हा खूपच कंटाळवाणं होऊन जातं. सततच आपल्याला त्याला स्टर करावं लागत असतं. तर इथं आपलं टायमिंग संपलेलं आहे. मला थोडंसं वाटतं की 1 किलो शेंगदाणे आहेत, त्यामुळे मी आणि परत 2 ते 2.5 मिनटं मी इथं वाढवलेले आहेत. आणि मला वाटतं 7.5 मिनिटामध्ये आपले 1 किलो शेंगदाणे अतिशय छान आरामात भाजून निघत आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता 2.5 मिनटं मी एक्स्ट्रा लावलं होतं. तर आता आपले शेंगदाणे तुम्ही वाफ निघलेली पण बघू शकता इथं. आणि न्यूजपेपरला काहीही झालेलं नाही आहे किंवा एक भीती वाटत असते की बाबा न्यूजपेपर आतमध्ये टाकला तर आग लागेल, जळेल. तर तसं काहीही झालेलं नाही. तुम्ही इथं बघू शकता. हे पहा, मी हे ओपन करते, पण थोडं थंड व्हायला पाहिजे. मी हे पहा, थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, पण थोड्या वेळाने ते थंड झाल्यानंतर अगदी छान हे होतात. आता तुम्ही बघू शकता, मी इथं थंड होण्यासाठी थोडं एका परातीमध्ये हे शेंगदाणे सगळे ठेवलेले आहेत. तर अतिशय छान, कुठेही करपलेलं नाही आहे. तुम्ही इथं बघू शकाल.
हे बघा किती छान आणि क्रिस्पी असं शेंगदाणे असे भाजून निघतात. हे पहा, आणि कुठेही डाग असा नाही आहे किंवा शेंगदाणे काळे पडलेत असं नाही आहे. इवन त्याची जे सालं आहेत, टरफलं म्हणजे जी स्किन आहे शेंगदाण्याची, तीसुद्धा कुठंही डाग पडलेला नाही किंवा काळपट झालेली नाही. एवढे सुंदर शेंगदाणे मायक्रोवेव्हमध्ये भाजून निघतात. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. आणि मी तुम्हाला शेंगदाणे आता थोडेसे सॉफ्ट आहेत, पण थोड्या वेळानं अगदी कडक होतील. आणि आपण ह्याला मिक्सरमध्ये आपण आता ह्याचे शेंगदाण्याचं कूट करून घेणार आहे. मी त्याची सालं काढत नाही, मी सालांसहितच शेंगदाण्याचं कूट करून ठेवते. तर हे पहा, अतिशय छान शेंगदाण्याचं कूट इथं झालेलं आहे. नक्की ही ट्रिक वापरा आणि आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा नोटिफिकेशनसाठी. तर मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला का? आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब तो बनता है. शेवटपर्यंत बघताय. थँक्यू.